Welcome to this lecture. So let's start our discussion on MCQs. So last we have solved till 95. So we'll continue. So next example 96. So the SHM of two particles are given by दोन SHM दिलेले आहेत आपल्याला y1 equals to 10 times sine of angle दिलेला आहे 2 pi t plus pi by 6 and second SHM दिलेले आपल्याला pi2 equals to 5 times मी आत मल्टिप्लाय करून सेपरेटली लिहितो sin 2 pi t plus this 5 root 3 times cos of 2 pi t आणि आपल्याला रेशो ऑफ एम्प्लिट्यूड्स विचारलेला आहे. याचा एम्प्लिट्यूड क्लिअरली माहिती आहे आपल्याला a1 is 10 a1 is 10 क्लिअरली. ओके अँड नेक्स्ट इथं जर ऑब्झर्व केलं तर दिस इज सुपरपोजिशन ऑफ टू डिफरंट SHM बरोबर. तर याचा एम्प्लिट्यूड माहिती आहे जर साइन अँगल 2 pi t अँगल 2 pi t साइन आणि कॉस असेल तर याचा एम्प्लिट्यूड आपण कसं फाइंड आउट करणार आहे स्क्वेअर रूट मध्ये पायचा स्क्वेअर प्लस 5 रूट 3 चा स्क्वेअर. पायचा स्क्वेअर 25 आणि हे 75 100 चा स्क्वेअर रूट इज 10 100 चा स्क्वेअर रूट इज 10. सो यांचा रेशो जर फाइंड आउट केला आपण a1 upon a2 then ratio would be equal to 1. So ratio is 1:1. Next 97 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा द फेज ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग अ लिनियर SHM इन्क्रीजेस बाय pi by 4 every 5 seconds. म्हणजे अँगल जो आहे अँगल कितीनं चेंज होतोय pi by 4 पर सेकंड. अँगल पर सेकंड म्हणजे काय दिस इज d theta upon dt चेंज इन अँगल पर युनिट टाइम अँड दिस इज नथिंग बट ओमेगा. म्हणजे याच्यावरून आपल्याला ओमेगाची पर 5 सेकंड ओमेगाची व्हॅल्यू मिळणार आहे दिस अँगल इज pi by 4 पर 5 सेकंड. सो ओमेगा इज pi by 20 ओमेगा इज pi by 20. मग विचारले का आपल्याला फ्रिक्वेन्सी. सो फ्रिक्वेन्सी लेट्स कॉल दिस फ्रिक्वेन्सी n or nu इक्वल्स टू ओमेगा डिवायडेड बाय 2 पाय. ओमेगा डिवायडेड बाय 2 पाय जर केला तर आन्सर येणार आहे 1/40. म्हणजे फक्त काय फॉर्म्युला वापरायचा आहे म्हणजे अँगल प्रत्येक सेकंदाला किंवा 5 सेकंदाला कितीने चेंज होते त्याच्यावरून ओमेगा काढला आणि आपण फॉर्म्युला वापरलेला आहे. नेक्स्ट 98. टू पार्टिकल्स एक्झिक्यूट सिंपल हार्मोनिक मोशन्स रिप्रेझेंटेड बाय y1 इक्वल्स टू दिलेला आहे 0.1 साइन ऑफ 100 pi t plus pi by 3 and y2 second SHM 0.1 cos of pi t. विचारले काय what is the phase difference when the velocities of these particles at a particular instant. What is the phase difference विचारलेला आपल्याला. phase difference between the velocities म्हटलेला आपल्याला velocities काय येणार आहेत v1 इक्वल्स टू याचं डेरिव्हेटिव्ह साइनचं कॉस येणार सो यानं मल्टिप्लाय होणार आहे. सो 100 पाय न मल्टिप्लाय केलं तर दिस इज 10 पाय साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस 100 पाय टी प्लस पाय बाय 3 100 पाय टी प्लस पाय बाय 3. सेकंड वेलोसिटी v2 इक्वल्स टू कॉसचं डेरिव्हेटिव्ह साइन सो दिस इज मायनस साइन सो दिस इज 0.1 पाय साइन ऑफ पाय टी. मग ऍट पर्टिक्युलर इन्स्टंट म्हटलेलं आहे. मग समजा ऍट t इक्वल्स टू 0 आपण कन्सिडर केलं ऍट t इक्वल्स टू 0. इनफॅक्ट ऍक्च्युअली इथं काय पाहिजे होतं इथं हे जे दोन्ही अँगल आहेत हे दोन्ही अँगल जे आहेत हे सेम पाहिजे होते. हे दोन्ही अँगल काय पाहिजे होते सेम पाहिजे होते. बिकॉज इफ दोन्ही अँगल जर सेम असतील म्हणजे अँगल इन द सेन्स अँगुलर फ्रिक्वेन्सी सेम पाहिजे होती. अँगुलर फ्रिक्वेन्सी सेम जर असेल तरच आपण फेज डिफरन्स ऍट एनी पर्टिक्युलर इन्स्टन्स आपण काढू शकतो. पण इथं तसं नाही आहे. सो लेट्स कन्सिडर ऍट इनिशियल टाइम t इक्वल टू 0. काय असणार आहे पहिल्याचा फेज ऑफ 1 इक्वल्स टू व्हॉट पाय बाय 3 अँड फेज ऑफ सेकंड किती असणार आहे ऍट टाइम t इक्वल टू 0. फेज म्हणजे हा पूर्ण अँगल टाइम t इक्वल टू 0 ला पाय बाय 3 दुसऱ्याचा 0. बट इथं काय करायला लागणार आहे बघा फेज डिफरन्स साठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे हे जे आहे हे काय पाहिजे सेमच पाहिजे. हे आपल्याला सेम पाहिजे म्हणजे कॉस असेल तर इकडे कंपॅरिझन साठी पण काय पाहिजे कॉसच पाहिजे. मग आपल्याला काय करायला लागणार आहे याला कॉस मध्ये कन्वर्ट करायला लागणार आहे. मग कॉस मध्ये मायनस 0.1 पाय. आता हे जे आहे म्हणजे साइन हे मायनस साइन जर मी आत घेतलं असतं तर काय झालं असतं साइन ऑफ
मायनस पाय टी, साइन ऑफ मायनस पाय टी. आणि याला मी काय लिहू शकलो असतो मग, साइन ऑफ मायनस पाय टीला इथं इक्वल्स टू 0.1 पाय कॉस ऑफ पाय टी मायनस पाय बाय टू लिहिलं असतं समजा. कॉस ऑफ पाय टी मायनस पाय बाय टू काय असतं, cos of pi t minus pi by 2 is cos minus theta is cos theta, so it would be sin theta. It would be sin theta. आणि इथं समजा हा अँगल किती असता, मायनसच असता, हा अँगल मायनसच असता, म्हणजे सॉरी हे साइन मायनस असता. सो हे आतमध्ये घेतल्यानंतर किंवा इकडचं तुम्ही जर चेंज केलात तर याचा जो फेज आहे तर याचा फेज येणार आहे हा 0 नसून आता साईनचा कन्व्हर्शन कॉस मध्ये केलेला आहे. त्यामुळं इथं आता आपल्याला हे मायनस साईन पाहिजे. मायनस साईन करण्यासाठी इथं तुम्हाला जो फेज आहे तो काय करावा लागेल, प्लस करावा लागेल. का बघा, कारण इथं हे जर प्लस लिहिलं मी तर काय येणार आहे, कॉस पाय बाय टू प्लस थिटा. कॉस पाय बाय टू असेल तर त्याचं रूपांतर होतं साईन मध्ये. पुढचा अँगल आहे तो पाय टी राहतो आणि सेकंड क्वार्टर मध्ये गेल्यामुळे कॉसचं साईन होतं. हा ऑटोमॅटिकली हे मायनस साईन आपल्याला इथं मिळतं आपल्याला. म्हणजे हा फेज असणार आहे सेकंडचा. तर सेकंड फेज ऍट टाइम टी इक्वल टू 0 जर बघितला तर तो किती आहे, पाय बाय टू. आता आपल्याला त्याच्यातला डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. त्याच्यातला डिफरन्स म्हणजे काय येणार आहे, पहिल्याचा फेज मायनस दुसऱ्याचा फेज. पहिल्याचा फेज मायनस दुसऱ्याचा फेज किती येणार आहे, मायनस पाय बाय सिक्स. मायनस पाय बाय सिक्स. म्हणजे इथं महत्वाचं काय आहे की ऑप्शन मध्ये बघा पाय बाय सिक्स पण आहे. सो फेज डिफरन्स काढताना फर्स्ट फेज मायनस सेकंड फेज आपल्याला फाइंड आउट करावं लागतं. आणि त्याच्यासाठी फेज कम्पेअर करताना नेहमी लक्षात ठेवायचं की पिरियॉडिक फॉर्म जो आहे हा सेम पाहिजे, कॉस कॉस आयदर और साइन साइन. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट एक्झाम्पल 99. 99 मध्ये काय सांगितलेलं आहे, व्हॉट इज द मिनिमम फेज डिफरन्स बिटवीन टू SHMs गिवन बाय. बघा, मिनिमम फेज डिफरन्स विचारलेला आहे. सो मिनिमम फेज डिफरन्स पहिला जे आहे, आता x2 दिलेला पहिला, x2 इक्वल्स टू साइन ओमेगा टी प्लस कॉस ओमेगा टी. मग आता याचं तुम्हाला कम्पॅरिझन माहित आहे, याचं जर कम्पॅरिझन तुम्ही याच्याबरोबर केलं, ए साइन ओमेगा टी प्लस बी कॉस ओमेगा टी याच्या बरोबर केलं तर ए इक्वल्स टू 1 आहे, बी इक्वल्स टू 1 आहे. त्यामुळे नेट अँप्लिट्यूड याला आपण कसं रिप्रेझेंट करू शकतो, नेट अँप्लिट्यूड जे आहे ते स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, बरोबर, म्हणजे काय येणार 2. सो दिस इज रूट 2 अँप्लिट्यूड साइन ऑफ ओमेगा टी प्लस हा जो अल्फा आहे, तर आता इथं टॅन अल्फाची व्हॅल्यू किंवा टॅन फायची व्हॅल्यू काय असणार आहे, दोघांचा कोएफिशियंट 1 आहे त्यामुळे 1/1. याच्यावरून आपल्याला फायची व्हॅल्यू मिळणार आहे पाय बाय 4. हे आपण लिनियर कॉम्बिनेशन मध्ये बघितलेलं आहे कसं फाइंड आउट करायचं. सो दिस इज पाय बाय 4, बरोबर. म्हणजे पहिला SHM आपण या पद्धतीने रिप्रेझेंट केलं. तसं x1 इक्वल्स टू काय रिप्रेझेंट केलेलं बघा, हाफ साइन ओमेगा टी प्लस √3/2 कॉस ओमेगा टी. मग आता बघा, याचं नेट अँप्लिट्यूड जर फाइंड आउट केलात, याचे नेट अँप्लिट्यूड ए इक्वल्स टू परत साइन प्लस कॉस फॉर्म म्हणजे पहिल्याचा स्क्वेअर 1/4 प्लस √3/2 चा स्क्वेअर 3/4. सो 4/4 इज 1 1. सो दिस इज 1 साइन ऑफ ओमेगा टी प्लस, आता इथं परत याचा टॅन अल्फा समजा घेतला, टॅन अल्फा इक्वल्स टू, बघा टॅन अल्फा म्हणजे काय घ्यायचं, साइन बरोबर कॉस पाहिजे, कॉस बरोबर साइन पाहिजे. म्हणजे रेशो घेताना तुम्ही कोणाचा घ्यायचा, कॉसचा कोइफिशियंट √3/2 डिवायडेड बाय साइनचा कोइफिशियंट 1/2 इक्वल्स टू 2 कॅन्सल √3 जर असेल तर अल्फाची व्हॅल्यू 60 डिग्री म्हणजे पाय बाय 3 असणार आहे. सो इथं अँगल असणार आहे पाय बाय 3. अँगल असणार आहे किती, पाय बाय 3. म्हणजे पहिली SHM बघा, हे जनरली कम्पेअर करून सांगतो मी आता. इन जनरल जर समजा x इक्वल्स टू ए साइन ओमेगा टी प्लस सॉरी A1 लिहूया आपण, A1 प्लस A2 कॉस ओमेगा टी असेल तर नेट अँप्लिट्यूड याला आपल्याला असं रिप्रेझेंट करता येतं, ए साइन ऑफ ओमेगा टी प्लस फाय. आणि याच्यामध्ये ए ची व्हॅल्यू जी असते ती ए ची व्हॅल्यू असते स्क्वेअर रूट ऑफ A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर. आणि टॅन फाय ची व्हॅल्यू असते टॅन फाय इक्वल्स टू, टॅन फाय काय करायचं बघा, पुन्हा सांगतो मी, साइन बरोबर मल्टिप्लाय याला कॉस अल्फा घ्यायचं म्हणजे कॉस फाय घ्यायचं, याला साइन फाय, ए न मल्टिप्लाय करायचं. साइन बरोबर कॉम्बिनेशन मध्ये कॉस पाहिजे. सो रेशो कोणाचा घेणार, साइन अपॉन कॉसचा केल्यानंतर टॅन येतो त्यामुळे A2/A1 करायचं.
A2 अपॉन A1 म्हणजे tan phi इक्वल्स टू कोइफिशियंट ऑफ कॉस ओमेगा टी डिवायडेड बाय कोइफिशियंट ऑफ साइन ओमेगा टी. किंवा इन जनरल मी सांगतो मेथडॉलॉजी काय, तुम्हाला फॉर्म्युला कन्फ्युज होत असेल तर हे A1 जे आहे ते A1 हे असं लिहायचं आहे, कॉस फाय साइन ओमेगा टी. सो दिस इज नथिंग बट A1 आणि प्लस A2 इज A साइन फाय कॉस ओमेगा टी, म्हणजे साइन कॉस कॉस साइन असं कॉम्बिनेशन व्हायला पाहिजे. दिस इज A2. मग A2 अपॉन A1 केलात की A कॅन्सल होणार tan फाय विच इज दिस फॉर्म्युला. आपण तेच फाइंड आउट करून हे रिप्रेझेंट केलेलं आहे. आणि आता विचारले काय बघा, मिनिमम फेज डिफरन्स विचारलेला आहे. मग इथं मिनिमम फेज डिफरन्स किती, इथं इनिशियल फेज π/4 आहे, इथं π/3 आहे. मग π/3 मायनस π/4 यांच्यातला डिफरन्स जर फाइंड आउट केला तर किती येतो तो π/12. मिनिमम फेज डिफरन्स किती असणार आहे मग π/12 असणार आहे. सो दिस इज द फेज डिफरन्स. म्हणजे स्टँडर्ड फॉर्म मध्ये एसएचएम रिप्रेझेंट करा आणि फेज डिफरन्स फाइंड आउट करा. दॅट्स इट. नेक्स्ट नेक्स्ट काय म्हटलेलं बघा, नेक्स्ट 100 क्वेश्चन नंबर बघा. क्वेश्चन नंबर 100. Two particles execute SHM of same amplitude and frequency along the same straight line. They cross one another when going in opposite directions, and each time their displacement in that position is half of their amplitude. म्हणजे समजा दोघं या पाथवर फॉलो करतात. SHM एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम मेन इक्वल्स टू 0, x इक्वल्स टू 0 मीन. हाफ ऑफ ला क्रॉस करतायत म्हणजे काय, इथं इथं आल्यानंतर काय होतं, एक आहे तो या बाजूला जातोय पार्टिकल, दुसरा आहे तो या बाजूला पार्टिकल जातोय. बरोबर. तर त्यांच्यातलं विचारले काय आपल्याला, displacement in their position is half of their, what is the phase difference between them, what is the phase difference between them. मग समजा हे जर मीट होत असतील A/2 ला, तर एक इकडून स्टार्ट झालेला आहे आणि एक समजा इकडून स्टार्ट झालेला आहे. म्हणजेच काय होणार, व्हॉट इज द फेज डिफरन्स विचारलेला आहे आपल्याला. वेन दे मीट म्हटलेलं आहे, जेव्हा ते मीट होतील त्यावेळेस त्यांच्यातला फेज डिफरन्स किती असेल. बरोबर. मग समजा x1 जर म्हटलं स्टार्टिंग फ्रॉम मीन पोझिशन, तर याचा फॉर्म्युला काय येणार आहे, A साइन ओमेगा टी. आणि x2 जर समजा मी इथून स्टार्ट केलं म्हटलं तर A कॉस ओमेगा टी येणार, A कॉस ओमेगा टी. मग आता दोघांची पोझिशन A/2 असेल बघा, दोघांची डिस्प्लेसमेंट काय आहे A/2, एक्स ची पोझिशन काय A/2, म्हणजे ऍट x1 इक्वल्स टू x2 इक्वल्स टू A/2. बरोबर. यांच्यातलं आपण काय करूया, ओमेगा टी ची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. म्हणजे पहिल्याला किती वेळ लागेल आणि दुसऱ्याला किती वेळ लागेल. सो फॉर फर्स्ट बघा, फर्स्ट साठी काय होणार, A/2 इक्वल्स टू A साइन ओमेगा टी. ए कॅन्सल, हाफ, साइन ची व्हॅल्यू हाफ कधी असते, साइन 30. सो ओमेगा टी ची व्हॅल्यू 30 म्हणजे π/6 पाहिजे. 30 म्हणजे किती पाहिजे, π/6. आणि आणि याची व्हॅल्यू बघा, याची व्हॅल्यू काय पाहिजे तुम्हाला, A/2. आता कॉस्टची व्हॅल्यू पाहिजे तुम्हाला. बरोबर. आता कॉस्टची व्हॅल्यू जर समजा इथूनच स्टार्ट केला असं म्हटलं असतं आपण, तर काय केलं असतं, व्हेलॉसिटी मात्र काय पाहिजे, अपोजिट डायरेक्शन मध्ये पाहिजे. मग व्हेलॉसिटी आता इकडून स्टार्ट केला तर इथं टू पार्टिकल सेम एम्प्लिट्यूड अँड फ्रिक्वेन्सी अलॉंग सेम पण दे क्रॉस वन अनदर वेन गोइंग इन अपोजिट डायरेक्शन, हे म्हटलेलं आहे. व्हॉट इज द फेज डिफरन्स बिटवीन देम. आता जर समजा इथून स्टार्ट केला असता एक्स्ट्रीम पासून, तर याची वेलॉसिटी निगेटिव्ह आली असती, याची वेलॉसिटी पॉझिटिव्ह आली असती. आता इथे याच्यानुसार A/2 डिस्प्लेसमेंट इक्वल्स टू A/2 इक्वल्स टू A कॉस ओमेगा टी. कॉस ओमेगा टी याच्यावरून ओमेगा टी ची व्हॅल्यू किती मिळाली असते आपल्याला, π/3 मिळाली असते. याच्यावरून किती मिळाली असती, π/3. बरोबर. पण टू पार्टिकल्स एक्झिक्यूट SHM ऑफ सेम एम्प्लिट्यूड अँड फ्रिक्वेन्सी अलॉंग सेम पाथ म्हटलेला आहे. ते क्रॉस वन अनादर वेन गोइंग इन अपोजिट डायरेक्शन. आता इथं फक्त काय, जर समजा असं झालं असतं, समजा एक मेन पोझिशन पासून स्टार्ट करतोय, दुसरा एक्स्ट्रीम पोझिशन पासून स्टार्ट करतोय, देन दिस केस वुड बी पॉसिबल. इन जनरल कसं करायचं बघा, समजा असं घेतलं A साइन ओमेगा टी आणि x2 जर समजा A साइन ओमेगा टी प्लस अल्फा घेतलं, ओमेगा टी प्लस अल्फा. तर
एक्स वनच्या आता बघा ऍक्च्युली काय याची व्हेलॉसिटी पण कन्सिडर करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण व्हेलॉसिटी कुठेही कन्सिडर केली नाही. याची व्हेलॉसिटी काय येणार आहे, ए ओमेगा कॉस ओमेगा टी, आणि याची व्हेलॉसिटी काय येणार आहे, ए ओमेगा साइन ऑफ ओमेगा टी प्लस अल्फा. आता हे दोघं अपोजिट डायरेक्शन मध्ये क्रॉस करतायत. each time their displacement at in that position is half of their amplitude. हाफ amplitude असताना डिस्प्लेसमेंट ठीक आहे, they cross one another going in opposite direction. हे दोघं अपोजिट डायरेक्शन मध्ये आहेत. अपोजिट डायरेक्शन मध्ये असण्यासाठी ओमेगा टी आणि यांची व्हॅल्यू काय पाहिजे, ऍक्च्युली अपोजिट पाहिजे. यांची व्हॅल्यू काय पाहिजे, म्हणजे साइन ओमेगा टी जर पॉझिटिव्ह असेल तर ओमेगा टी प्लस अल्फा, म्हणजे कॉस ओमेगा टी पॉझिटिव्ह असेल तर साइन ओमेगा टी प्लस अल्फा काय पाहिजे, निगेटिव्ह पाहिजे अपोजिट डायरेक्शन साठी. बरोबर, मग हे कन्सिडर करावं लागणार आहे आपल्याला. त्यामुळं आपल्याला इथं 90चा फेज डिफरन्स ऍड करावा लागतो. म्हणजे इथून जर आन्सर फाइंड आउट केला तर 30 डिग्री तुम्हाला आन्सर मिळेल. पण हे कधी जर इकडून स्टार्ट केला तर, बरोबर, समजा इथून स्टार्ट केला असता फेज डिफरन्स तर काय आलं असतं बघा, इथं तुमचं कॉस ओमेगा टी आलं असतं. मग इथं तुमचा ओमेगा टी किती आलाय, π/3. ओमेगा टी किती आलाय, π/6. मग आता हे समजा हे सगळं न कन्सिडर करता समजा मी हीच पॉसिबिलिटी कन्सिडर केली असती तर फेज डिफरन्स कसा काढला असता बघा. फेज डिफरन्स म्हणजे काय, अँगल मधला डिफरन्स. मग x1 इक्वल्स टू हे ए साइन ओमेगा टी लिहिलाय तुम्ही, आणि x2 इक्वल्स टू ए. आता कॉसचं साइन करण्यासाठी काय करायला लागणार मला, साइन ऑफ π/2 मायनस थिटा लिहावं लागेल, ओमेगा टी. ओमेगा टी. मग आता इथे तुम्हाला काय करावं लागेल, यांच्यातला डिफरन्स यांच्यातला डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे या पहिल्याचा ओमेगा टी, म्हणजे हा पहिल्याचा ओमेगा टी, पहिल्याची फेज काय आहे तुमची, π/6. सो दिस इज π/6 मायनस दुसऱ्याची फेज काय आहे, दुसऱ्याची फेज π/2, आणि दुसऱ्याची ओमेगा टी ची व्हॅल्यू किती आहे, π/3. π/3. सो हे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला आन्सर मिळाला असतो. सो आन्सर काय मिळणार आहे बघा, सो युल गेट आन्सर. ऍक्च्युली काय म्हणणार तर, आता हे साइन परत साइन π/2 प्लस ओमेगा टी. आता मायनस केल्यानंतर आणि प्लस केल्यानंतर काय होतं हे पण सांगतो तुम्हाला. म्हणजे आता फक्त काय नोट डाऊन करा, ओमेगा टी इक्वल्स टू π/6 आणि ओमेगा टी इक्वल्स टू π/3 मिळालेला आहे तुम्हाला, हे तुम्ही कन्सिडर करा. बरोबर, म्हणजे ओमेगा टी ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे. बरोबर, पण आता इथं साइन π/2 प्लस ओमेगा टी कन्सिडर करायचं का π/2 मायनस करायचं, याच्यावर प्रश्न आहे आपल्याला. बरोबर, आता मग काय करायचं, 90चा फेज डिफरन्स, इनिशियल फेज डिफरन्स बघा कितीचा आहे, हा इथून सुरू झालेला आहे, हा इथून सुरू झालेला आहे. मग इथून म्हणजे एक मीन पोझिशन पासून आहे, हा कुठून आहे, मीन पोझिशन पासून, आणि हा एक्स्ट्रीम पोझिशन पासून. मग मीन आणि एक्स्ट्रीम यांच्यामध्ये π/2 चा फेज डिफरन्स असतो. मीन आणि एक्स्ट्रीम मध्ये कितीचा फेज डिफरन्स असतो, π/2 प्लस हा जो ऍडिशनल आलेला आहे तो कितीचा आहे, 30चा फेज डिफरन्स ऍड झालेला आहे. म्हणजे टोटल जो फेज डिफरन्स होणार आहे तो कशा पद्धतीने येणार आहे, मी पुन्हा एकदा सांगतो बघा. आपल्याला बघा फर्स्ट मोशन साठी ओमेगा टी ची व्हॅल्यू मिळालेली आहे π/6, आणि सेकंड मोशन साठी ओमेगा टी ची व्हॅल्यू मिळालेली आहे तुम्हाला π/3. सो यांच्यातला डिफरन्स तर π/6 म्हणजे 30 डिग्रीचा मिळणारच आहे. पण आपली मोशन पहिली काय होती, ए साइन ओमेगा टी, आणि x2 दुसरी मोशन काय होती, ए कॉस ओमेगा टी. म्हणजे यांच्यातला इनिशियल फेज डिफरन्स जो आहे, इनिशियल फेज डिफरन्स जो आहे, हा इनिशियल फेज डिफरन्सच किती आहे यांच्यामध्ये, π/2 चा आहे. म्हणजे कितीचा आहे, 90 डिग्री. म्हणजे हा तर आहेच, प्लस हा ऍडिशनली ऍट दॅट लोकेशन ऍड झाला. पण टोटल फेज डिफरन्स जर बघितला, टोटल फेज डिफरन्स जर बघितला तर तो किती येणार आहे, 120 डिग्री येणार आहे. तो किती यायला पाहिजे तुमचा, 120 डिग्री यायला पाहिजे. म्हणजे टोटल आन्सर येणार ते तुमचं 120 डिग्री असणार आन्सर. नेक्स्ट नेक्स्ट बघा 101. Two particles are executing simple harmonic motion of same amplitude A and frequency omega along x-axis. Their mean positions are separated by distance x0. म्हणजे समजा ही पहिल्याची mean position आहे, ही दुसऱ्याची mean position आहे, आणि x0 आहे ते amplitude पेक्षा जास्त आहे. समजा इथं हे amplitude आहे, हे amplitude याचं आहे. आता इथं आपण हे थोडंसं वर शिफ्ट करून करूया. दोघांचे amplitude काय, एक्झिक्युटिंग सेम amplitude आहे. मग हे असं आहे, दिस इज. सो हे पण याची पण लेंथ किती असणार आहे, अँप्लिट्यूड इतकी, हे पण लेंथ, म्हणजे दिस इज ए, दिस इज ए डिस्टन्स, हे पण ए आहे, हे पण ए आहे, आणि हे सेंटर टू सेंटर हे जे डिस्टन्स सांगितलेलं आहे
हे किती आहे एक्स नॉट दिलेला आहे. तर मिनिमम सेपरेशन बिटवीन देम देन द फेज डिफरन्स बिटवीन देअर मोशन इज, काय सांगितलं, इफ मॅक्सिमम सेपरेशन बिटवीन देम इज एक्स नॉट प्लस ए. मॅक्सिमम सेपरेशन बिटवीन देम इज एक्स नॉट प्लस ए म्हणजेच काय, समजा हा जर मीनला असता, यांच्यातलं मॅक्सिमम सेपरेशन किती आहे, हा मीनला पाहिजे, आणि सेपरेशन जर एक्स नॉट प्लस ए असेल तर हा कुठं पाहिजे एक्स्ट्रीमला पाहिजे, हा कुठं पाहिजे एक्स्ट्रीमला पाहिजे. म्हणजे पहिला जो आहे तो मीनला आहे आणि दुसरा त्याच वेळेस कुठं आहे एक्स्ट्रीमला आहे. मग मीनला असेल तर फेज 0 असते, एक्स्ट्रीमला असेल तर फेज किती असते पाय बाय 2. मग यांच्यातला फेज डिफरन्स किती आला पाय बाय 2. म्हणजे कसं असतं हे ऍक्च्युली एक्स इक्वल्स टू ए साइन ओमेगा टी. मग वेन एक्स इज इक्वल्स टू 0, वेन एक्स इक्वल्स टू 0 त्यावेळेस त्यावेळेस बघा एक्स इक्वल टू 0 साइन किती पाहिजे ओमेगा टी ची व्हॅल्यू काय लागते 0. म्हणजे एक्स इक्वल टू 0 म्हणजेच काय मीन पोझिशन, आणि ओमेगा टी म्हणजेच काय फेज. म्हणजे मीन पोझिशनला असताना फेज किती आली 0. आणि तेच जर तुम्ही एक्स्ट्रीम पोझिशनला गेलात तर एक्स्ट्रीम पोझिशनला एक्स ची व्हॅल्यू ए असते, इक्वल्स टू ए साइन ओमेगा टी. ए ए कॅन्सल, ओमेगा टी ची व्हॅल्यू किती येणार आहे साइन 91 असतं पाय बाय 2. म्हणजे एक्स्ट्रीमला ओमेगा टी ची व्हॅल्यू म्हणजे फेजची व्हॅल्यू किती असते पाय बाय 2 असते. आणि आता दिलेल्या स्टेटमेंट वरून ज्यावेळेस मॅक्सिमम सेपरेशन एक्स नॉट प्लस ए असतं, म्हणजे हे एक्स नॉट प्लस हे ऍडिशनल ए, म्हणजे हा पहिला जर मी पार्टिकल मीन ला म्हटलं तर दुसरा कुठं पाहिजे एक्स्ट्रीमला पाहिजे. मग यांच्यातलं बघा मीन आहे आणि एक्स्ट्रीम आहे म्हटल्यानंतर पहिल्याची फेज 0, दुसऱ्याची फेज पाय बाय 2. डिफरन्स किती असणार त्यांच्यातला पाय बाय 2 असणार. सो आन्सर इज पाय बाय 2. नेक्स्ट 102. 102 मध्ये काय सांगितलं, अ बॉडी एक्झिक्युट्स लिनियर एसएचएम ऑफ एम्प्लिट्यूड ए at what displacement from the mean position, potential energy of body is 1/4 of total energy. Potential energy is 1/4 of total energy. Potential energy चा फॉर्म्युला माहिती आहे, हाफ m ओमेगा स्क्वेअर एक्स स्क्वेअर इक्वल्स टू 1/4 ऑफ टोटल एनर्जी हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, हाफ m ओमेगा स्क्वेअर हाफ m ओमेगा स्क्वेअर, स्क्वेअर रूट घ्या, x इक्वल्स टू a बाय 2, x इक्वल्स टू a बाय 2. म्हणजे at x इक्वल्स टू a बाय 2 this potential energy will be 1/4 of total energy. Similar examples आहेत, you need to solve. Next example 105. For particle executing SHM, kinetic energy K is given by, kinetic energy K is given by K naught cos square omega t, cos square omega t. Then maximum value of potential energy is. आता याची के ची कायनेटिक एनर्जीची मॅक्सिमम व्हॅल्यू किती असणार आहे सांगा, कारण कॉस स्क्वेअर ची व्हॅल्यू मॅक्सिमम 1, सो कायनेटिक एनर्जी पण मॅक्सिमम किती असणार आहे 1च असणार आहे. मग कायनेटिक एनर्जी जर मॅक्सिमम असेल त्यास पोटेन्शियल एनर्जी काय असते, पोटेन्शियल एनर्जी असते ती काय असते मिनिमम असते, बरोबर. आणि याच कन्व्हर्शन कशामध्ये होत असतं, पोटेन्शियल एनर्जी मध्ये होत असतं. सो पोटेन्शियल एनर्जीचा पण मॅक्सिमम फॉर्म्युला काय असणार आहे, मॅक्सिमम व्हॅल्यू किती असणार आहे के नॉटच असणार आहे. कारण पोटेन्शियल एनर्जी ज्यावेळेस 0 होते त्यावेळेस कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम असते, आणि ज्यावेळेस पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम होते त्यावेळेस कायनेटिक एनर्जी 0 होते. आणि टोटल एनर्जी सेम राहण्यासाठी कायनेटिक एनर्जीची मॅक्सिमम व्हॅल्यू पोटेन्शियल एनर्जीची मॅक्सिमम व्हॅल्यू दोन्ही काय पाहिजेत सेमच पाहिजेत. त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी मॅक्सिमम किती असणार आहे के नॉटच असणार आहे. ऍक्च्युअली ती फाइंड आउट करायची नाही आहे तुम्हाला, जस्ट बाय लुकिंग ऍट एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी, कायनेटिकची मॅक्सिमम व्हॅल्यू तीच पोटेन्शियलची मॅक्सिमम व्हॅल्यू असणार आहे. दॅट्स इट. नेक्स्ट बघा 107. The total energy of particle in SHM is 20 joule. टोटल एनर्जी म्हणजे हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर, याची व्हॅल्यू दिली आपल्याला 20. व्हॉट इज इट्स कायनेटिक एनर्जी वेन इट्स डिस्प्लेसमेंट इज हाफ ऑफ एम्प्लिट्यूड. कायनेटिक एनर्जी के चा फॉर्म्युला काय हाफ m व्ही स्क्वेअर, आणि व्ही चा फॉर्म्युला माहित आहे ओमेगा इंटू ब्रॅकेट स्क्वेअर रूट, स्क्वेअर केल्यानंतर ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. when amplitude is half of displacement, when amplitude is half of displacement म्हणजेच काय हाफ m ओमेगा स्क्वेअर हे ए स्क्वेअर मायनस एक्स ची व्हॅल्यू ए बाय 2 आहे त्याचा स्क्वेअर ए स्क्वेअर बाय 4. दिस इज हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय 1 मायनस 1 बाय 4 इज 3 बाय 4, 3 बाय 4. मग यातलं याची व्हॅल्यू दिलेली आपल्याला की 20 टोटल एनर्जी 20 मल्टिप्लाइड बाय 3 बाय 4. So this is 15.
तर दिस इज 15. सो कायनेटिक एनर्जी ज्यावेळेस x इक्वल्स टू a/2 असणार आहे त्यावेळेस किती असणार आहे 15 जूल असणार आहे. नेक्स्ट 108. For a particle performing linear SHM, the ratio of frequency of oscillation and frequency of kinetic energy. हे पण बघितलेलं आहे आपण. कायनेटिक एनर्जीची फ्रिक्वेन्सी आणि ऑसिलेशनची फ्रिक्वेन्सी म्हणजे x इक्वल्स टू a साइन ओमेगा टी असेल तर v इक्वल्स टू काय येणार आहे वेलोसिटी येणार आहे a ओमेगा कॉस ओमेगा टी आणि कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो हाफ m इंटू व्ही स्क्वेअर. व्ही स्क्वेअर काय येणार ए स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर कॉस स्क्वेअर ओमेगा टी आणि मग हे कसं लिहिता येतं आपल्याला हे हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर आणि कॉस स्क्वेअर कसं लिहिणार 1 प्लस कॉस 2 ओमेगा टी ट्रिग्नोमेट्री डिवायडेड बाय 2 सिंप्लिफाय करा 1/4 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस 1/4 m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर कॉस ऑफ 2 ओमेगा टी. मग कायनेटिक एनर्जीचा पिरियड कायनेटिक एनर्जीचं काय म्हटलेलं आहे फ्रिक्वेन्सी. कायनेटिक एनर्जीची फ्रिक्वेन्सी इक्वल्स टू काय आहे फ्रिक्वेन्सी कशावरून ठरते पिरियडिक फंक्शन वरून. हे कॉन्स्टंट आहे दिस इज कॉन्स्टंट पिरियडिक फंक्शन हे आहे त्यामुळे फ्रिक्वेन्सी याच्यावरून ठरणार आहे टीचा कोएफिशियंट. कायनेटिक एनर्जीची फ्रिक्वेन्सी 2 ओमेगा आणि आपल्या ऑसिलेशनची फ्रिक्वेन्सी ही ओमेगा. ऑसिलेशनची फ्रिक्वेन्सी ही ओमेगा. यांचा रेशो किती येणार 1:2. यांचा रेशो येणार आहे 1:2 म्हणजे कायनेटिक एनर्जी इज चेंजिंग ऍट ट्वाइस फ्रिक्वेन्सी as compared to oscillation. Okay, so next is 110. The equation of a body of mass m performing linear SHM is given by काय दिलेला आहे x equals to a sin omega t plus b sin omega t plus pi by 2. The total energy of particle at any time. टोटल एनर्जी काय असते टोटल एनर्जी इक्वल्स टू हाफ m ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. ऍम्प्लिट्यूड मग त्याच्यासाठी आपल्याला ऍम्प्लिट्यूड काढायला पाहिजे. फ्रिक्वेन्सी अँग्युलर फ्रिक्वेन्सी बघा ओमेगा आहे त्यामुळे हे आहे तसं राहणार आहे. मग ऍम्प्लिट्यूड कसं काढायचं याला आपण सिम्प्लिफाय करू शकतो a साइन ओमेगा टी प्लस आता साइन π/2 प्लस थिटा असेल तर साइनचं होतं कॉस आणि सेकंड क्वार्टर मध्ये अँगल असतो पॉझिटिव्ह सो इट विल बिकम कॉस ओमेगा टी. आणि याचा आता ऍम्प्लिट्यूड मला काढायचं फॉर्म्युला माहित आहे एक साइन आणि दुसरं कॉस असेल तर इट इज a स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर रूट मध्ये. मग टोटल एनर्जी काय होणार आहे हाफ m ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये a चा स्क्वेअर म्हणजे a स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. सो टोटल एनर्जीचा फॉर्म्युला होणार आहे हाफ m ओमेगा स्क्वेअर इंटू ब्रॅकेट a स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. लक्षात म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे थोडक्यात काय करायचं आपल्याला इथं सुपर पोझिशन ऑफ SHM आहेत त्यांचं रिझल्टंट ऍम्प्लिट्यूड काढून मग त्यांचं आपल्याला काय करायचंय टोटल एनर्जीच्या मध्ये फॉर्म्युला वापरायचा. नेक्स्ट बघा 115. नेक्स्ट इज 115. काय सांगितलेलं आहे 115 मध्ये द मॅक्सिमम वेलोसिटी ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग SHM इज v if the periodic time is made 1/3 and amplitude is doubled then new maximum velocity. आता याच्यामध्ये ऍक्च्युअली काय v मॅक्सिमम वेलोसिटीचा फॉर्म्युला काय a ओमेगा. मग आता काय म्हटलेलं पिरियडिक टाइम जर आपण डिक्रीज केला 1/3 केला तर t इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू काय असतं ओमेगा. त्यामुळे हे ओमेगा काय होणार आहे इन्क्रीज होणार 3 टाइम्स मल्टिप्लाइड बाय आणि काय केलेलं आहे ऍम्प्लिट्यूड इज डबल्ड म्हणजे हे 2 टाइम्स होणार. मग टोटल किती होणार हे टोटल होणार 6 टाइम्स. 6 टाइम्स म्हणजे ओरिजिनल किती होती v आता किती होणार 6v होणार आहे. म्हणजे काय फक्त कंपॅरिझन करायचं आहे टाइम पिरियड 1/3 केला म्हणजे डिक्रीज केला तर ओमेगा वाढणार म्हटल्यानंतर व्ही मॅक्स वाढणार किती फॅक्टरनं 3 फॅक्टरनं. ऍम्प्लिट्यूड वाढलं वेलोसिटी वाढणार किती फॅक्टरनं 2 फॅक्टर. टोटल मल्टिप्लिकेशन मध्ये किती फॅक्टरनं इन्क्रीज होणार आहे 6 या फॅक्टरनं इन्क्रीज होणार आहे. लक्षात ओके. सो नेक्स्ट एक्झाम्पल कन्सिडर करा 123.
123 मध्ये काय सांगितलेलं, द बॉब of a simple pendulum of length 2 meter is kept at point P. It is released when it reaches Q. It loses 10% of its total energy due to air resistance. What is its velocity at point Q? बघा, ही सुरुवातीला P पोझिशन आहे, हा पॉइंट फिक्स आहे, इथं बॉब आहे, दिस इज पॉइंट P. इथून रिलीज केल्यानंतर हा थोड्या वेळानंतर वर्टिकल पोझिशनला येणार आहे, दिस इज पोझिशन Q, आणि दिस H इज इक्वल्स टू 2 मीटर, H इज इक्वल्स टू 2 मीटर. इथं रिलीज करताना आता आपल्याला काय करायचं, इथून P पासून Q पर्यंत येण्यापर्यंत 10% एनर्जी आहे ती लूज होते. पहिल्यांदा एनर्जी ऍट पॉइंट P फाइंड आउट करूया. एनर्जी ऍट पॉइंट P काय असणार आहे, हा जो बॉब आहे हा P पॉइंटला स्टेशनरी असणार आहे, कारण आपण रिलीज करणार आहे. मग याच्याकडे एनर्जी कुठली असणार आहे, फक्त पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी ऑफ बॉब इज व्हॉट, mgh. आता याच्यामध्ये कुठं स्प्रिंग वगैरे नाही आहे, हाफ के एक्स स्क्वेअर वापरायला. हा बॉब आहे, मास आहे याचं m, हाईट वर आहे, विथ रेफरन्स टू दिस पॉइंट. किती हाईट आहे, h2 आहे, त्यामुळे दिस वुड बी 2mg, दिस वुड बी 2mg. मग आता यातली 10% एनर्जी लॉस, एनर्जी लॉस, एनर्जी लॉस किती आहे, 10% म्हणजे 10 डिवायडेड बाय 100 इंटू 2mg इक्वल्स टू किती होणार आहे, 0.2mg. मग देअरफॉर एनर्जी ऍट पॉइंट Q ही किती यायला पाहिजे, टोटल सुरुवातीला अवेलेबल होती 2mg मायनस लॉस 0.2mg. सो दिस वुड बी 1.8 mg. म्हणजे या पॉइंटला आल्यानंतर एनर्जी अवेलेबल किती आहे, 1.8 mg. आणि व्हॉट इज द वेलॉसिटी ऍट पॉइंट Q विचारलेलं आहे. मग इथं आल्यानंतर आपण तुम्ही ही पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉइंट P फाइंड आउट करताना हाईट जी घेतलेली आहे, ही हाईट 2 घेतलेली आहे, म्हणजे हा रेफरन्स पॉइंट कन्सिडर केलेला आहे. दिस इज रेफरन्स पोझिशन, बरोबर. मग इथंच रेफरन्स पोझिशनलाच हाईट काय असणार आहे, 0 असणार आहे. मग एनर्जी ऍट पॉइंट Q जी आहे ती फक्त कुठली असणार आहे, कायनेटिक एनर्जी. ती किती असणार आहे, हाफ mv स्क्वेअर असणार आहे, कारण पोटेन्शियल एनर्जी 0 आहे, आणि v काय तिथली वेलॉसिटी आहे जी आपल्याला फाइंड आउट करायची. अँड दिस मस्ट बी इक्वल टू नाव 1.8 mg. m कॅन्सल, इक्वल्स टू v स्क्वेअर इक्वल्स टू 2 न मल्टिप्लाय करा, 3.6 g. जी ची व्हॅल्यू 10 जर कन्सिडर केला तर 36 म्हणजे वेलॉसिटीची व्हॅल्यू येणार आहे 6 मीटर पर सेकंड. वेलॉसिटीची व्हॅल्यू किती येणार आहे, 6 मीटर पर सेकंड. म्हणजे काय करायचं, फक्त आपल्याला एनर्जी लॉजिक वापरायचं आहे. एनर्जी कुठली आहे, एक तर पोटेन्शियल किंवा कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी हाफ mv स्क्वेअर, पोटेन्शियल एनर्जी mgh. आणि एनर्जी लॉस मात्र इथं कन्सिडर करायला विसरायचं नाही. नेक्स्ट 124. टू स्प्रिंग्स ऑफ फोर्स कॉन्स्टंट्स K1 ग्रेटर दॅन K2. K1 जो आहे तो काय, K2 पेक्षा ग्रेटर दिलेला आहे, आर स्ट्रेच्ड बाय सेम फोर्स. सेम फोर्स म्हणजे काय, F1 इक्वल्स टू F2 दिलेला आहे. पण W1 and W2 are energy stored in them. W1 energy stored in half K1 x1 square, W2 half K2 x2 square. आता इथं आपल्याला माहिती इन्फॉर्मेशन कशामध्ये दिले, के आणि एफ च्या फॉर्म मध्ये दिले, पण इथं आपल्याला एक्स आहे फॉर्म मध्ये. हा एक्स नको आहे, आपल्याला माहिती आहे F1 फोर्स इक्वल्स टू K1 टाइम्स x1 आणि F2 फोर्स इक्वल्स टू K2 टाइम्स x2, बरोबर. मग तो जर इथं वापरला मी तर हाफ K1 इंटू x1 ची व्हॅल्यू F1 अपॉन K, त्याचा स्क्वेअर म्हणजे F1 स्क्वेअर अपॉन K1 स्क्वेअर, आणि इक्वल्स टू हाफ K2 इंटू हा फोर्स F2 स्क्वेअर अपॉन K2 स्क्वेअर. म्हणजेच काय मिळालं, आता हे F सेम आहे, म्हणजे W चा इन जनरल आता 1 2 न लिहिता मी जर समजा W लिहिला, फोर्स सॉरी वर्क इक्वल्स टू किंवा एनर्जी स्टोर्ड हाफ के एक्स स्क्वेअर असतं, इक्वल्स टू हाफ के इंटू एफ, एक्सची व्हॅल्यू एफ अपॉन के ब्रॅकेटचा स्क्वेअर, याच्यावरून हाफ हे असणार आहे एफ स्क्वेअर डिवायडेड बाय काय होणार आहे के. आता इथं या रिलेशन मध्ये डब्ल्यू एफ आणि के यांच्यामधले रिलेशन दिलेलं आहे, हे रिलेशन दिलेलं आहे, हे रिलेशन दिलेलं आहे, आणि डब्ल्यू कम्पेअर करायचं आहे. फोर्स तर सेम आहे, फोर्स सेम असेल तर काय लिहू शकतो, डब्ल्यू इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू के, डब्ल्यू इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू के. मग आपल्याला इन्फॉर्मेशन काय दिले, K1 इज ग्रेटर दॅन K2. मग W1 इनव्हर्स असल्यामुळे काय असणार आहे, W1 इज लेस दॅन W2. त्यामुळे आन्सर कुठले येणार आहे, W2 इज ग्रेटर दॅन W1, हे आपलं आन्सर असणार आहे.
नेक्स्ट 125. For a linear harmonic oscillator, its potential energy, kinetic energy and total energy EP, EK and E दिलेला आहे. मॅक्सिमम ऍक्सेलरेशन विचारलेलं आहे. मग ऍक्सेलरेशन मॅक्सिमम किती असतं? मॅक्सिमम ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय? ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. आणि आता आपल्याला एनर्जीचा फॉर्म्युला माहित आहे. आता ईपी के यांचा फॉर्म्युला काय उपयोगाचाच नाही, कारण पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी विथ रिस्पेक्ट टू डिस्प्लेसमेंट चेंज होत असतात. त्यामुळे मी फक्त फॉर्म्युला कोणाचा लिहितो? टोटल एनर्जीचा. आणि तो फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. हाफ एम ओमेगा स्क्वेअर ए स्क्वेअर. मग इथं तुम्हाला काय वापरायचं आहे? सॉरी, ओमेगा स्क्वेअर इंटू ए, कारण एचा फॉर्म्युला काय? ओमेगा स्क्वेअर एक्स. ओमेगा स्क्वेअर एक्स. सो एक्स मॅक्सिमम असताना ए मॅक्सिमम, आणि एक्स ची मॅक्सिमम व्हॅल्यू अँप्लिट्यूड ए असतं. सो इथं काय करायचं तर तुम्हाला मॅक्सिमम काय विचारलं? ऍक्सेलरेशन. मग याच्यावरून ओमेगा स्क्वेअर ए ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. मग हे लिहिताना काय करतो? फक्त हाफ एम, हे ए ला बाजूला काढतो इकडं ए, आणि ब्रॅकेट मध्ये मग ओमेगा स्क्वेअर ए लिहितो. याची व्हॅल्यू काढायची आहे. मग याच्यावरून आपल्याला काय लिहिता येतं? ओमेगा स्क्वेअर ए विच इज नथिंग बट ए मॅक्स इक्वल्स टू, हे बाकी सगळं तिकडे न्या, 2e डिवायडेड बाय एम ए. 2e डिवायडेड बाय एम ए म्हणजे फॉर्म्युला कुठला येणार? ऑप्शन डी येणार आहे, 2e डिवायडेड बाय एम ए. फक्त फॉर्म्युलांची रिअरेंजमेंट केलेली आहे, बाकी सगळं काय सेम आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा 128. 128. A simple pendulum of length L has maximum angular displacement. Diagram काढतो मी इथं. Let's say this is fixed support. This is vertical mean position. Simple pendulum आहे. Maximum angular displacement अल्फा. जे समजा असा इथं आपला सिंपल पेंडुलम आहे. हा अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे हा अँगल किती आहे? विथ वर्टिकल अल्फा आहे. मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी ऑफ द मास एम इज. मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी म्हणजे काय? मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी कुठं असणार? इथं आल्यानंतर, या पोझिशन. सो लेट्स कॉल दिस ए अँड दिस इज बी. बरोबर. मग मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी कुठं असणार आहे? बी पॉइंटला असणार आहे. मग आता इथं ऍट पॉइंट ए, ऍट ए कायनेटिक एनर्जी जी आहे, कायनेटिक एनर्जी ती किती असणार आहे? 0 असणार आहे. ऍट ए कायनेटिक एनर्जी 0 असणार, कारण इथं व्हेलॉसिटी काय? 0. इथून रिलीज करतोय आपण. आणि पोटेन्शियल एनर्जी, बॉबची पोटेन्शियल एनर्जी आपल्याला फाइंड आउट करायची आहे. ऍट ए किती असणार? मग पोटेन्शियल एनर्जीसाठी आपल्याला काहीतरी रेफरन्स पॉइंट कन्सिडर करावा लागतो. सो लेट्स से रेफरन्स इज पोझिशन ऑफ पी. मग इथं लिहितो मी ऍट ए कायनेटिक एनर्जी जी आहे ती किती आहे? 0 आहे. आणि ऍट पॉइंट बी जर कन्सिडर केला तर बी ला रेफरन्स पकडल्यामुळं तिथली पोटेन्शियल एनर्जी म्हणजे तिथली हाईट 0 असणार आहे. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला? ऍट बी कायनेटिक एनर्जी जी आहे ती काय असणार आहे? हाफ एम व्ही स्क्वेअर असणार आहे. वेलॉसिटी ऍट पॉइंट बी असणार आहे, जी आपल्याला फाइंड आउट करायची आहे. मात्र आता ऍट पॉइंट ए पोटेन्शियल एनर्जी काय असणार आहे? बघा, पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय? एम जी एच. एच ऑफ हाईट ऑफ पॉइंट ए. हाईट कुठून मोजायची आहे? डेटम तुम्ही काय किंवा रेफरन्स काय पकडलाय? बी. आणि ए ची पोझिशन बघा इथं आहे, जे ही जी असणार आहे डेटम पासून किंवा रेफरन्स पासून ए ची पोझिशन ही हाईट एच असणार आहे. हे काय डिस्टन्स? याला आपण काय म्हटलेलं आहे? एल म्हटलेलं आहे, लेंथ. बरोबर. मग समजा यांना नाव दिली मी, ओ हा ए, हा समजा पी आहे. नाव दिस इज परपेंडिक्युलर. मग ट्रायंगल ओपीए मध्ये, ट्रायंगल ओपीए मध्ये काय लिहिता येतं आपल्याला? समजा आपल्याला डिस्टन्स कुठलं पाहिजे? आपल्याला डिस्टन्स बीपी फाइंड आउट करायचा आहे. आणि ओबी माहिती आहे आपल्याला. इथं मी डिस्टन्सेस लिहितो. आपल्याला ओबी माहिती आहे. ओबी किती आहे? एल आहे. बरोबर. आणि आपल्याला फाइंड आउट करायचं आहे बीपी विच इज हाईट इक्वल्स टू क्वेश्चन मार्क. इन ट्रायंगल ओपीए आपल्याला ही वर्टिकल हाईट काढता येते. ओपी, ओपी इक्वल्स टू व्हॉट? एल कॉस अल्फा. बरोबर. देअरफॉर ही जी बीपी आहे, बीपी कशी फाइंड आउट करणार? ओबी मायनस ओपी. ओबी मायनस ओपी. ओबी इज व्हॉट? लेंथ टोटल एल आहे, मायनस ओपी काय? एल कॉस अल्फा. एल कॉमन काढा, इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस अल्फा. 1 मायनस कॉस अल्फा म्हणजे हाईट मिळाली आपल्याला. बीपी म्हणजेच काय? हाईट मिळाली. देअरफॉर पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉइंट ए काय मिळाली? एम जी एल इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस अल्फा. 1 मायनस कॉस अल्फा. आणि आता टोटल एनर्जी जर लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी वापरला
तर बघा ए पॉइंटची टोटल एनर्जी कायनेटिक 0 प्लस पोटेन्शियल mgl इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस अल्फा इक्वल्स टू बी ची पोटेन्शियल 0 प्लस कायनेटिक हाफ m वेलोसिटीचा स्क्वेअर देअरफॉर काय मिळणार mgl आपल्याला मॅक्सिमम कायनेटिक एनर्जीच विचारलेली आहे mgl 1 मायनस कॉस अल्फा इक्वल्स टू हाफ mvb स्क्वेअर. So this is nothing but कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम. ती कुठं असणार आहे मॅक्सिमम बी पॉइंटला, कारण बी पॉइंटला पोटेन्शियल एनर्जी 0 झालेली आहे, त्यामुळे तिथंच कायनेटिक एनर्जी किंवा मेन पोझिशनला कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम असते. मग कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम किती असणार आहे mgl इंटू ब्रॅकेट 1 मायनस कॉस अल्फा. सो दिस इज द फॉर्म्युला वी हॅव ऑब्टेन्ड. त्याच्यानंतर नेक्स्ट 129. A body is executing a linear SHM at a displacement x. Potential energy E1 equals to displacement half m omega square. Potential energy चा फॉर्म्युला वापरायचा आहे x square. E2 असताना डिस्प्लेसमेंट किती आहे y आहे. E2 equals to half m omega square y square x आहे फक्त. आणि E3 E आहे फक्त. E equals to half what is the potential energy E at displacement दिलेला आहे m ओमेगा स्क्वेअर. आता डिस्प्लेसमेंट x प्लस वाय ब्रॅकेटचा स्क्वेअर. आता E मधलं रिलेशन काढायचं आहे. याच्यावरून बघा आपण याच्यावरून काय लिहू शकतो x इक्वल्स टू बरोबर हा जो फॅक्टर आहे हा पूर्ण हा सगळीकडे सेम आहे, हा सगळीकडे काय सेम आहे. सो लेट्स कॉल दिस फॅक्टर C कॉन्स्टंट. मग काय लिहिणार आहे तर E1 अपॉन म्हणजे रूट E1 अपॉन रूट C कारण स्क्वेअर आहे तिथं. याच्यावरून काय लिहिणार y इक्वल्स टू रूट E2 डिवायडेड बाय रूट C. आणि याच्यावरून काय लिहिणार x प्लस वाय इक्वल्स टू रूट E डिवायडेड बाय रूट C. x प्लस वाय इक्वल्स टू एक्स प्लस वाय आहे. या सगळ्यांवरून काय लिहिता येतं मला x प्लस वाय ची किंमत रूट E डिवायडेड बाय रूट C इक्वल्स टू फक्त x ची किंमत E1 डिवायडेड बाय रूट C प्लस स्क्वेअर रूट ऑफ E2 डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ C. स्क्वेअर रूट ऑफ C सगळीकडून कॅन्सल. काय मिळालं रिलेशन रूट E इक्वल्स टू रूट E1 प्लस स्क्वेअर रूट ऑफ E2. हे एक्सप्रेशन आपल्याला मिळालेलं आहे. नेक्स्ट बघा 130 एक्झाम्पल कन्सिडर. 130. A particle of mass m is executing oscillations about origin x. Potential energy आहे u is given by kx cube is given by k, where k is positive constant. Amplitude of oscillation a, then its time period t is. टाइम पिरियड कशाला प्रोपोर्शनल आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मग आता इथे बघा पोटेन्शियल एनर्जीचा जर तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेतलात विथ रिस्पेक्ट टू एक्स तर तुम्हाला फोर्सचा फॉर्म्युला मिळतो. कारण पोटेन्शियल एनर्जी कन्झर्वेटिव्ह फोर्स जर असेल तर पोटेन्शियल एनर्जी इज गिवन बाय व्हॉट एफ इंटू डीएक्स. जे वर्क डन विच डज नॉट डिपेंड ऑन पाथ त्याचं इंटिग्रेशन केलात विच इज नॉट path dependent, you'll get a potential energy which will basically be stored, the work done will be stored in the form of potential energy. So from this definition derivative of u with respect to x is force. मग याचं डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करा. त्याच्यावरून तुम्हाला फोर्स काय मिळेल फोर्स इज इक्वल टू व्हॉट याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 3kx स्क्वेअर. फोर्स काय मिळाला तुम्हाला 3kx स्क्वेअर. नाव 3kx स्क्वेअर म्हणजेच तुम्हाला काय मिळालं फोर्स हा के कॉन्स्टंट आहे. सो फोर्स इज प्रोपोर्शनल टू एक्स स्क्वेअर. फोर्स इज नथिंग बट व्हॉट फोर्स इज मास इंटू ऍक्सेलरेशन. सो मास इंटू ऍक्सेलरेशन म्हणजेच काय ऍक्सेलरेशन मास कॉन्स्टंट असणार आहे. सो ऍक्सेलरेशन इज प्रोपोर्शनल टू एक्स स्क्वेअर. सो ऍक्सेलरेशन एसएचएम मध्ये काय असतं ओमेगा स्क्वेअर एक्स. सो ओमेगा स्क्वेअर एक्स जर असेल ऍक्सेलरेशन तर acceleration omega square x would be proportional to x square. So I can write omega square proportional to x. मग आता फॉर्म्युला टाइम पिरियड विचारलं. टाइम पिरियड इक्वल्स टू 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. मग 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा म्हणजेच काय आता इथं तर ओमेगा जी आहे ती ओमेगा कशावर डिपेंड आहे बघा एक्स वर डिपेंड आहे.
सो इथं दिस इज 2 पाय. सो ऍक्च्युली आपल्याला डायरेक्ट रिलेशन लिहिता येणार नाही. इथं काय लिहावं लागणार आपल्याला, टी प्रपोर्शनल टू 1/ओमेगा. फ्रॉम दिस टी प्रपोर्शनल टू 1/ओमेगा म्हणजेच काय, ओमेगा इज प्रपोर्शनल टू रूट एक्स. ओमेगा इज प्रपोर्शनल टू रूट एक्स. काय मिळालं बघा रिलेशन, टी प्रपोर्शनल टू, मग एक्स म्हणजेच काय, मॅक्सिमम अँप्लिट्यूड ए. सो टी प्रपोर्शनल टू 1/रूट ए. टी प्रपोर्शनल टू 1/रूट ए. लक्षात कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. पोटेन्शियल एनर्जी त्याच्यावरून फोर्सवरून तुम्हाला ऍक्सेलरेशन मिळणार आहे. ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, ओमेगा स्क्वेअर ए मॅक्सिमम ऍक्सेलरेशन. त्याच्यावरून तुम्ही ओमेगा प्रपोर्शनल टू, त्याच्यावरून तुम्ही टी प्रपोर्शनल टू फाइंड आउट करू शकता. आणि लास्ट एक्झाम्पल फॉर दिस लेक्चर 131. The restoring force and potential energy of particle executing SHM are F and U. Potential energy is U, is half k x square. आणि रिस्टोरिंग फोर्स F इक्वल्स टू, रिस्टोरिंग फोर्स आहे मायनस के एक्स असतो. इट्स डिस्प्लेसमेंट इज एक्स. रिलेशन बिटवीन एफ यू अँड एक्स. एफ यू आणि एक्स मध्ये रिलेशन काढायचं. सगळ्या ऑप्शन मध्ये बघितलात यू अपॉन एफ आहे. यू अपॉन एफ केला तर काय होणार आहे बघा, यू समजा मी यू अपॉन एफ फाइंड आउट केला तर हाफ के एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय मायनस के एक्स. के ला के कॅन्सल, एक ला एक एक्स कॅन्सल, हे येणार आहे मायनस एक्स डिवायडेड बाय 2. 2 ने इकडे मल्टिप्लाय करा, 2u डिवायडेड बाय एफ इक्वल्स टू मायनस एक्स. सिम्प्लिफाय करा, 2u डिवायडेड बाय एफ प्लस एक्स इक्वल्स टू 0. So 2u upon f plus x, option number B. 2u divided by f plus x equals to 0. लक्षात. मग सिमिलर एक्झाम्पल्स जे आहेत बाकीचे, म्हणजे अप टू 134, हे एक्झाम्पल्स तुम्हाला म्हणजे रिमेनिंग जे एक्झाम्पल्स आहेत ते सिमिलर टाइपचे आहेत और काइंड ऑफ रिपीटेटिव्ह प्रॉब्लेम्स आहेत. सो आय जस्ट सॉल्व द व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स. तुम्ही 134 पर्यंत कम्प्लीट करायचे. नेक्स्ट ऑनवर्ड्स जे पुढचे एक्झाम्पल्स आहेत बेस्ड ऑन सिंपल पेंडुलम विल सी इन द नेक्स्ट लेक्चर्स.